अनुश्री तुला काय करते तू? अरे बाप रे, हे बघा माखन चोर काय खाते, काय खाते हे बघा. खाल्ली होती का अशी कोणी साय? हे बघा, हे बघा, मी साय काढून ठेवली होती ती बघा अनुश्री कशी खाते. बाबू रे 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 रे. हे बघा चोर फ्रीज मध्ये काय करतो हा चोर. इकडे बघा, हे बघा माझ्याकडे बघा, मम्मा काय देते बघा ना. हाय करा, हाय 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 करा, हाय. परत चालली ती फ्रीज मध्ये बघा. आता लावू नाही देणार ती मला फ्रीज. चल सरक, मला फ्रीज लावू दे, सरक बाजूला. आता आंबे खायचे. बघा आंबा कसा खाते. इकडे बघ बाबू, दीदीकडे बघ. हे घे द्राक्ष. बघा द्राक्ष कशी खाते अनुश्री. फक्त तोडून फेकून देते खाली. आता परत द्राक्ष खाऊन आंबा खायचाय. बघा कशी खाते. हाय करा ना, हाय हाय करा. बघा आता ते जर घेतलं किंवा मग मी फ्रीज जर लावलं तर अनुश्री एवढी रडन, खूप रडन. बघा दिले टाकून, असे तोडून टाकून देते द्राक्ष. हे बघा, गाडी पण जवळच पाहिजे. गाडीला तर अजिबात नाही सोडत, गाडीला अजिबात नाही सोडत. आता फ्रीज पण नाही लावू देणार तुम्हाला. बाळा फ्रीज लावू दे ना. उठा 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 उठा. बघा कसे खाते त्यातले आंबे. उठ ना, उठ ना. चला सारखा बाजूला. जय बाबा करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जप करा. बघा सिद्धी. आताच देवपूजा झाली माझी. जेवण करायचं होतं मला. मी फ्रीज मधून काकडी घेत होते जेवायला, तर अनुश्री फ्रीज मध्ये गेली, निघतच नाही. बस खाली. बघा आता शेवग्याच्या शेंगा खायच्या आहे. शेवग्याची शेंगा आणि पालक आणि कोथिंबीर खायची आहे. सगळं खायचे. बघा कसं तोंड करते बघा. बच्चा चल सोड, ठेवून दे बाजूला. सरक बाजूला लवकर, सरक. नाही म्हणा, नाही म्हणायचं. मी लावून घेते आता फ्रीज. ते उघडणारच नाही ती आता, रडण पण खूप. हे बघा आमची देवपूजा झालेली आहे आणि कामं पण आवरले. सगळे कामं आवरून घेतले मी. आणि आज पाणी आलं होतं ते बघा जार भरून मी किचन खाली ठेवलं. इकडं पण बाहेर पण पाणी खूप भरले. कूलरमध्ये पण टाकलं थोडंसं पाणी. कूलर चालू केलं होतं मी त्याच्यासाठी. बाहेर किती ऊन आहे बघा, खूप ऊन आहे बाहेर. सगळं हे पुसून ते घेतला फ्लोअर मी. आवरते. हे इकडं प्यायचं ते पाणी भरून ठेवलेले. खूप ऊन आहे बाहेर, असं अजिबात तोंड नाही काढू वाटत. मी घेणारे दार लावून.
आणि झोपी लावणार आहे अनुश्रीला, सिद्धीला. जेवण करून नंतर आईस्क्रीम खायची. बघा सिद्धी आईस्क्रीम खाती. बोलो सगळ्यांना या म्हणा आईस्क्रीम खायला. ये सगळे आईस्क्रीम खायला. फ्रीजमध्ये खूप मस्त ठेवलेली आहे. हाय करा. हाय. झाले का तुमचे जेवण झालं सगळ्यांचे का असं? या जेवायला. त्या जेवण करायला तुमचं झालं. हां तुमचे जेवण झाले असेल तर या म्हणते तू तुम्ही आमच्याकडे जेवायला. असं नाही म्हणत की या सगळेजण जेवण करू आपण. या सगळेजण जेवण करायला. चला तुम्ही जेवण करते कारण 1 वाजले आता. हे असे कामं आवरले मी घरातले सगळे. हे बघा तरी पण सिद्धीनी राहाडा करून ठेवलेले. आत्ताच आवरलं होतं परत तिने करून ठेवलेले. हे अनुश्रीचं बेडशीट बाहेर वाळत टाकलं होतं ना, तर मी तिला आणायला सांगितलं होतं. तिने असंच आणून फेकून देते ती. सिद्धी अनुश्रीपेक्षा सिद्धी जास्त पसारा करून ठेवते घरात. हे बघा गाढव कसं खाते. माझं आवरायचं बाकीच आहे, आवरलेलं नाही आहे मी. हे बघा अनुश्री कशी खेळते. बच्चू हाय करा. हाय बाबू. हे अंगूर दिलेत फेकून सगळ्या घराने. ती देत नाही ना म्हणून रडती. तिला दे थोडीशी आईस्क्रीम. तिच्या हातात दे. हे घे. आता बघा कशी खाते आता ती. ती बघा आता कशी खाते. खा. खा खा. बघा आता. अरे खाली नाही टाकायची बाळा. नाही टाकायचं आता. तिच्या तोंडात अंगूर आहे ना त्याच्यामुळे खात नाही. बघा डोकं दुखते मी. धर घे खा खा. अरे बाप रे. आता तेच काय ना आता सगळा. बघ कशी खाते तू. चुटुक सिद्धी मध्ये बघ कशी खाते चुटुक चुटुक. कुठ लागले. अरे अरे फेकून देते. बघा माकड. दे तिला. बघा कशी खाते. हे सिद्धी खाते इकडं आणि इकडं अनुश्रीचं तोंड बघा. अनुश्री हे द्राक्ष खाते. आईस्क्रीमनी तोंड कसं भरवलं. एवढा वेळ साईनी भरवलं होतं दुधावरच्या आणि आता आईस्क्रीम मागते. तिला दे म्हणते आईस्क्रीम. हे अंगूर असे तोडून फेकते. तिला दे बाळा एक घास. धर खाऊन घेते. पूर्ण अंग घाण करते तिचं. अनुश्री खूप आगाव आहे. तिचं खाते आणि आपलं देत नाही. स्वतःचं नाही देत तिला. तिचं खाऊन घेते आणि आपलं पण खाते. कसं घाण केलं. आताच मी घर पुसलं. तर चला मी जेवण करते आता. जेवणात काही बनवलेलं नाही आहे मी. पोळ्या आहेत आणि मटकीची भाजी आहे. फ्राय केलेली मटकी आहे. तर ते जेवणार आहे आता. थोडंसं एवढी भूक पण नाही मला. मग जेवते थोडंसं. चला तुमचे सगळ्यांचे झाले असतील जेवण. आमचे जेवण आता मी करते. अनुश्रीचे पप्पा घरी नाही आहे. भाड्या घेऊन गेलेली आहे. कुंकाचं भाडं होतं त्यांना. तिकडे गेलेले आहेत आता. ते येतील 4-5 वाजेपर्यंत. टाकते संध्याकाळी. आम्ही जाणारे केंद्रात गेलो तर तिथला व्हिडिओ टाकेन मी तुमच्यासोबत शेअर करत. कारण केंद्रामध्ये गुरुचरित्र वाचणं चालू आहे ना, पारायणे. तर तिथं खूप छान. आणि उद्या तर महाप्रसाद आहे तिथं. तर सगळ्यांनी या तिथं महाप्रसादाला स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये. तर चला बाय बाय करा. बाय. हां बाय करा. बाय. बाबू बाय कर. बाबू
बाय कर. बाय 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 करा ना. नाही करत.